रचना सरासंच 4.3 उदाहरण क्रमांक एक. त्रिकोण PQR असा काढा की कोण क्यू बरोबर 70° कोण आर बरोबर 80° आणि PQ अधिक QR अधिक PR बरोबर 9.5 असेल. दिलेल्या उदाहरणात आपल्याला पायालगतचे कोण आणि त्रिकोणाची परिमिती दिलेली आहे. चला तर मग आपण कच्ची आकृती सर्वप्रथम अभ्यासूया. QR या रेषेवर बिंदू A आणि बिंदू B असे घेतलेले आहे की QA बरोबर QB तसेच RB बरोबर RB. दूरस्थ अंतर कोणाच्या प्रमेयानुसार कोण PQR 70° म्हणून कोण QAP व कोण QPA हे प्रत्येकी 35° मापाचे होते. त्याचप्रमाणे कोण PRQ हा 80° मापाचा आहे म्हणून कोण RBP व कोण RPP हे प्रत्येकी 40° मापाचे येते. रेषाखंड AP आणि रेषाखंड BP आपल्याला दुभागायचे आहे. तर रेषाखंड APच्या लंबदुभाजकावर आपल्याला क्यू बिंदू मिळतो आणि रेषाखंड PBच्या लंबदुभाजकावर आपल्याला R बिंदू मिळतो. अशा प्रकारे आपल्याला त्रिकोण PQRची रचना करता येते. चला तर मग आपण त्रिकोण PQR काढूया. सर्वप्रथम 9.5 सेमी लांबीचा रेषाखंड AB काढला. बिंदू A जवळ 35° मापाचा कोन करणारा किरण काढला. त्यानंतर बिंदू B जवळ 40° मापाचा कोन करणारा किरण काढला. दोन्ही किरण परस्परांना बिंदू B मध्ये छेदतात. त्यानंतर रेषाखंड AB आणि रेषाखंड BB दुभागूया. क्रॉस मध्ये निम्मेपेक्षा जास्त अंतर घेतले. A केंद्र घेऊन रेषाखंड AB च्या दोन्ही बाजूस कंस काढले. कंपास मधील अंतर न बदलता बिंदू P केंद्र घेऊन त्या दोन्ही कंसांना छेदणारे कंस काढले. छेदनबिंदूतून जाणारी रेषा काढली. त्याचप्रमाणे बिंदू पी पासून कंपास मध्ये निम्मेपेक्षा जास्त अंतर घेतले. पी केंद्र मानून रेषाखंड PBच्या दोन्ही बाजूस कंस काढले. त्यानंतर कंपास मध्ये अंतर न बदलता बिंदू बी केंद्र घेऊन त्या दोन्ही कंसांना दुभागणारे कंस काढले. या दोन्ही छेदनबिंदूतून जाणारी रेषा काढली. रेषाखंड AB चा लंबदुभाजक रेषा AB ला क्यू बिंदू छेदतो. रेषा PB चा लंबदुभाजक रेषाखंड AB ला R बिंदू छेदतो. आता आपण बिंदू P आणि बिंदू Q जोडूया आणि बिंदू P आणि बिंदू आर जोडूया.
अशा प्रकारे आपल्याला त्रिकोण 3